आज पण रविवार. आज काय बायकोने आवाज केला नाही, की मी काय करूच नाही. जाओ तुम्ही खालून नाश्ता घेऊन. आज गपचूप गुमान रावली. कारण का तिका पाणीपुरी दिली आहे, ती तिका भारी पडली. शेवटी म्हणतात ना, शरडाची गाव कुंपणापर्यंत. गपचूप उठली आणि पोळ्या केल्यान. हौशीने पण पोळे दाबून खाल्याने. तिका पण बरा वाटला. सासूबाई पण खुश झाली. मी पण मेटके मारून पोळे खाल्ले. पोळे कोणाक नाही आवडणार. मालवणी माणसाचा पहिला आवडीचा पदार्थ म्हणजे पोळी आहे. तर मस्त पोळी आणि चाय खाल्लं. तिने पण नाश्ता केला. टी व्ही बघत होतो. नाश्ता केलं. नंतर ती तिच्या कामाक लागली. ती तिची घरातली कामं उरकाक लागली. कपडे धुतल्याने, कपडे सुकत घातल्याने, पिरपिर तर नेहमीप्रमाणे करत होती आणि कामं पण करत होती. बाहेर इलंय तर चेडू बसला लॅपटॉप घेऊन. या आय टीवाल्यांचं पण काय समजूक येणार नाही. यांका शनिवार नाही, रविवार नाही. बिचाऱ्यांका पगार देतात, पण तसा कुदवून पण घेतात. शनिवारची पण त्यांना कामं, रविवारची पण कामं. बिचाऱ्यांचं जीवन काय काय कळणार नाही. करिअर करतात, फटकेचो करिअर करतात. जीवाक आराम नाही. उशिरापर्यंत रात्रीपर्यंत काम करतले, सुट्ट्या दिवशी पण काम करतले आणि करिअर करतात. दुपारी जेवायची वेळ येली. आज रविवार चेडवा वाटला मच्छी आणतले, पण कालच मच्छी खाल्लं. शुक्रवारी पण खाल्लं. तर आवशीने आज साधा जेवण केला. मी त्याला चेतवलं. त्याला राग गेलो. गेला किचनमध्ये. अंड्याची पोळी बनवल्यान. माका बोलते पप्पा मी पोळे बनवते आज खाऊया. बोललो बनव. माका काय आवशीन दिल्यान काय आणि चेडवान दिल्यान काय. माझा पोट भरला. मस्तपैकी पोळे दाबलो. संध्याकाळी लिटिल चॅम्प होता टी व्हीवरती. म्हणा होते बाहेर जाऊया फिराक. मी बोलले कालच पिक्चर बघून इलो. तर बोलले आज टी व्ही बघूया. त्यांना बोलले एवढी स्पर्धा असा. नेहमी बघताच ती आणि ता शेवटचा बघा सरच. म्हणून सगळेजण फॅमिलीबरोबर लिटिल चॅम्प बघून बसले. माझ्या बाबतीत नेहमीचा ठरलेला असा. माका वाटतं जिंकतलो हो आणि जिंकता दुसरोच. बिचारा त्या चेडू जिंकला. कोणी का जिंकेना. त्याचा कर्म, त्याची मेहनत आणि त्याचा नशीब. जिंकल्यान एक नंबर काढल्यान. बघून बरा वाटला. सगळेजण पण खुश झाले. प्रोग्राम तर भारीच होतो नेहमीप्रमाणे. तो नाही संपत तर सिरियल लागली. जेवता होता बोललो सिरियल पण बघूया. सिरियलचं नाव काय माका माहिती नाही, पण जबरदस्ती माका बसवल्यान आदिपती म्हणून. आदिपती त्याच्यात कॅरेक्टर असा. माझ्या बायकोक लय आवडता ती सिरियल. तर सिरियलीचा माका काय माहीत नाही, पण माका एक बरा वाटला. ते काहीतरी ओटी भरताना म्हणे सोना तिकी देतात. त्यांच्यात पद्धत हा. बोललं बरा असा खया कोल्हापुरात घर बघून ठेवा आदिपतीचा. आपण पण जाऊया. आपणाक पण सोना मिळात. मस्करी केले. बायको माझ्यावर बघून हसा होती. बोलता तुम्ही फुकटाचाच बघा. म्हणलं फुकटाचा संबंध नाही. ती सिरियल असा बायको माका पण कळता. बघले सिरियल. नेहमीसारखा त्या चालू होता. कधी सासू सुनेची भांडणं, कधी सुने सासूची आणि नेहमी ठरल्याप्रमाणे त्या सिरियली असत. काय बायकांका आवडतात काय माहिती. बोलले चल जेवल्यावर फिराक जाऊया. चेडवा घेतलं स्कूटीवरती आणि गेले. बोलले थोडा पाऊस पडलो बाहेर जाऊया, थंड हवा घेऊया. रेती बंदरला गेले. फाटक लागलो नव्हतो, त्यामुळे पटकन पुढे गेलो. गणेश घाटा तर मस्त बरासा वाटता. बसाक पण बरा वाटता. रात्री टायमात गर्दी असतात आहे. कोण चालाक येता, कोण गप्पा मारू येता, कोण फॅमिलीबरोबर येता. चेडू बोलला स्कूटी आतमध्ये घ्यावा, बाहेर नका लावा. आपण एकदम आतमध्ये जाऊया. म्हणून स्कूटी घेऊन मी आतमध्ये गेलो आहे. आतमध्ये स्कूटी बघलं आहे, फिरवलं आहे. ते स्कूटी लावलं आहे. थोडं वॉक केलं आहे. बोला खाल्लेला तरी जिरूक वया इलव तर. चेडू पण थोडा फिरला आहे त्या बघल्याने. आणि ते असताना नेहमी चेडवांचाच सेल्फी ठेवूची असतं ना त्यांका. आता बघा कसा हाय करता. हाय केल्याने सगळ्यांका. आता फोटो काढताला, सेल्फी काढताला. मग थंयसून निघालो आम्ही. यावेळी फाटक लागला नेमका आमका. फाटकावर थांबलो. गप्पा मारा होतो दोघंही. ट्रेन इली समोरून. नेमकी ट्रेन गावचीच होती. बघान बरा वाटला. गावची आठवण इली. फाटक लागलो होतो. बोला अरे गावात गेलो असतो तर मस्तपैकी अशा ट्रेनमधनं गेलो असतो. कामं असतात. थंयसून निघाले. चेडवासाठी खाऊक घेतलं आहे. 2 कोल्ड्रिंक घेतलं आहे, चॉकलेट घेतलं आहे. मस्तपैकी कोक दोघेजण पियालो घरा एवढून. बायको काय आवडणार नाही. आम्ही दोघं पिल्यावलं.